गुलबर्गा शहर में मनूर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल अपने सोशल कामों को लेकर जाना जाता है और मनूर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल खासकर ट्रॉमा केयर के लिए भी मशहूर है। वर्ल्ड ट्रॉमा डे के मौके पर एक अवेयरनेस कैंपेन मनूर हॉस्पिटल की तरफ से चलाई गई, जिसमें एक ड्रामे के जरिए लोगों को एक्सीडेंट से किस तरीके से बचाया जाए और बिना हेलमेट पहने गाड़ी चलाने से किस हद तक नुकसान हो सकता है, ये सभी चीज़ों के बारे में बताया गया। मनूर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल के इस ट्रॉमा अवेयरनेस कैंपेन में पुलिस डिपार्टमेंट के साथ साथ ट्रैफिक डिपार्टमेंट के ऑफिसर्स भी मौजूद थे और मनूर हॉस्पिटल की तरफ से डिपार्टमेंट को हेलमेट भी डिस्ट्रीब्यूट किए गए। दिस वीडियो प्रेजेंट बाय मनूर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल हाईली क्वालिफाइड एंड वेल एक्सपीरियंस्ड डॉक्टर्स टीम फॉर इमरजेंसी एंड ट्रॉमा केयर 24/7 एट बारे हिल सर्कल रिंग रोड गुलबर्गा। ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರಾಮಾ ಡೇ, ಇದು ಒಂದು ಹೇಗೆ ನಮ್ಮ ಹಬ್ಬಗಳು ಇರ್ತವೆ, ದಸರಾ ಆಯಿತು, ರಂಜಾನ್ ಆಯಿತು, ಒಂದು ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ. ಒಂದು ಟ್ರಾಮಾ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರಾಮಾ ಡೇ ಅಂದರೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ. ಹೇಗೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಹಬ್ಬಗಳನ್ನು ಆಚರಿಸ್ತೀವಿ, ನಾವು ಮೆಡಿಕಲ್ ಫೀಲ್ಡ್ದವರು, ನಾನು ಇದನ್ನು ಆಚರಿಸಬೇಕು. ಯಾಕೆ ಆಚರಿಸಬೇಕಂದ್ರೆ, ಒಂದು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬರೀ ಪೇಷಂಟ್ಗೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡುತ್ತೆ ಹೊರತು ನಾವು ರೋಡ್ನಲ್ಲಿ ಬಂದು ಟ್ರಾಫಿಕ್ ಆಕ್ಸಿಡೆಂಟನ್ನು ಉಳಿಸೋಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಸೊ ಆಕ್ಸಿಡೆಂಟನ್ನು ಹೇಗೆ ಉಳಿಸಬೇಕು, ಹೇಗೆ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆದಮೇಲೆ ಹೇಗೆ ಗಂಭೀರವಾಗಿ ಗಾಯವನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಗಂಭೀರವಾಗಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅದಕ್ಕೆ ಜಾಗೃತ ಮಾಡಿಸೋದಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದು ಅವೇರ್ನೆಸ್ ರ್ಯಾಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಒಂದು ಟ್ರಾಮಾ ಅವೇರ್ನೆಸ್ ರ್ಯಾಲಿ, ಜಾಗೃತ ಜಾಥಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಏನು ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ, ಒಂದು ಹೆಲ್ಮೆಟ್ ಹಾಕೋಬೇಕು, ಒಂದು ಸೀಟ್ ಬೆಲ್ಟ್ ಹಾಕೋಬೇಕು, ಕುಡಿದು ನಡೆಸಬೇಡ್ದು, ಮತ್ತೆ ಕಾರ್ ಆಗಲಿ ಬೈಕ್ ಆಗಲಿ ನಡೆಸುವಾಗ ನಾವು ಮೊಬೈಲ್ ಯೂಸ್ ಮಾಡಬಾರ್ದು. ಸೊ ಈ ಥರ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ನಮ್ಮ ಕೋಶಿಶಿಂದ ಒಂದು ಏನಿದೆ, ನಾವು ಕಲಬುರಗಿ ಸಿಟಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ರೆವಲ್ಯೂಷನ್ ತರಬೇಕಂತ ನಾವು ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಒಂದು ಇದು ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರಾಮಾ ಡೇ ಅಂತ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇದು ಒಂದು ಸದೈತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಗುರುತಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಸರ್ ಫೋನ್ ಮಾಡಿದಾಗ ನನಗೆ ಅದು ಗೊತ್ತಾಗಿದ್ದು, ಈ ಥರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಯಾಕೆಂದರೆ ಅವೇರ್ನೆಸ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೀವಿ, ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ಸ್ ಆಫ್ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಇದೆ, ಪಾಪ ಟ್ರಾಮಾ ಬಗ್ಗೆ ಯಾರಿಗೂ ಇದು ಕಾಳಜಿ ಇರೋದಿಲ್ಲ, ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ಸ್ ದಿನನಿತ್ಯ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅದು ಅವೇರ್ನೆಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾನು ತುಂಬರೋದ್ರಿಂದ ಅದನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡೆ, ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಘಟನೆ ಆದ ಮೇಲೆ ಏನು ನಾವು ಕ್ರಮ ತೆಗಿತೀವಿ, ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಘಟನೆ ಆದ ತಕ್ಷಣ ಏನೋ ಒಂದು ಗೋಲ್ಡನ್ ಅವರ್ ಇರ್ತದ, ಆ ಗೋಲ್ಡನ್ ಅವರ್ದಲ್ಲಿ ನಾವು ಏನೇನು ಕ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ಈ ಮುಂಚೆನೂ ಡಾಕ್ಟರ್ ಫಾರೂಕ್ ಸರ್ ಮತ್ತು ಅವ್ರ ಟೀಮು ನಮಗೆ ಟ್ರಾಫಿಕ್ದವ್ರಿಗೆ ತಿಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅದು ನಮಗೆ ಭಾಳ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಮಂಡೂರು ಆಸ್ಪತ್ರೆ ವತಿಯಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ ಫಾರೂಕ್ ಸರ್ ಅದು ನಮ್ಮ ಗಿರೇಶ್ ಡಿ ಎಸ್ ಸರ್ ಶಾಂತಿನ ಸರ್ ಆಲ್ರೆಡಿ ಟ್ರಾಫಿಕ್ ಅವರ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಅದರಲ್ಲಿ ಏನು ಉಳಿಸಿಲ್ಲ. ನಾ ಎರಡು ಮಾತಾಡೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಡಾಕ್ಟರ್ ಫಾರೂಕ್ ಸರ್ ಮಂಡೂರು ಆಸ್ಪತ್ರೆಯಿಂದ ಈಗ ಹೆಂಗೆ ಡ್ರಾಮಾ ಇನ್ನೂ ಮಾಡಿರೋ ಟ್ರಾಫಿಕ್ ಬಗ್ಗೆ, ಅದೇ ರೀತಿ ಪಬ್ಲಿಕ್ನು ತಿಳ್ಕೊಬೇಕು. ಅವ್ರು ಹೆಂಗೆ ಹೇಳಿದ್ರು, ನನ್ನ ಮನೆ ಎಲ್ಲ ಬಾಜು ಮನೆ ಆಜು ಮನೆ ಎಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಆ ರೀತಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಎರಡನೇದು ಹೆಲ್ಮೆಟ್ ಫೈನ್ ಹಾಕಿದಾಗ ಜಗಳ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅದು ಅಲ್ಲ. ಒಂದು 500 ರೂಪಾಯಿ ಹೆಲ್ಮೆಟ್ಗೆ ಫೈನ್ ಹಾಕಿದಾಗ ಜಗಳ ತೆಗೆಯಬಾರ್ದಲ್ಲ, ಪ್ರಾಣ ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಳೋದು ಅದು ಹೇಗಪ್ಪ ಅಂತ ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಕು. ಆಜ್ ವರ್ಲ್ಡ್ ಟ್ರಾಮಾ ಡೇ 2022 ಮನಾಯಾ ಜಾ ರಹಾ ಹೈ. ಈ ಮನಾನೆಗೆ ಪೀಚೆ ಜೊ ಮೇನ್ ಮಕ್ಸದ್ ಹೈ ಯೇ ಹೈ ಕಿ ಹಮ್ ಕಲಬುರ್ಗಿಗೆ ಲೋಗೋಂಕೋ ಕಿಸ್ ತರೀಕೆ ಸೆ ಜೊ ಹೈ ನಾ ಹಮ್ ಇನ್ಕೋ ಟ್ರಾಮಾ ರಿಲೇಟೆಡ್ ಅವೇರ್ನೆಸ್ ಲಾಯೆ. ಕೇಸೆ एक हेलमेट पहनने से जो हेड इंजरी होता है, जो हेलमेट नहीं पहनने से जो हेड इंजरी होता है, इसका डिफरेंस बताने के लिए हम आज आए हैं. एक हेड पेशेंट जो एक जो गाड़ी पे चलाने वाला आदमी जो बगैर
हेलमेट के गिरता है तो उसके चांसेस मरने के 100% होते हैं। जब वो हेलमेट डालता है तो उसके चांसेस तकरीबन 50% से नीचे होते हैं। तो देखिए इतना डिफरेंस, आप हेलमेट डालेंगे तो आपकी जान बच रही है, ना कि आप सामने वाले की जान बचा रहे हैं। तो ये तो एक खुद जो लोग बोलते हैं खुदगर्ज है, तो आप खुदगर्ज बनिए, आप हेलमेट डालिए, आपकी जान बचाइए। तो मैं ये एक बेस्ट सेंटेंस बोल सकता हूँ कि किसी को खुदगर्ज बनो नहीं बोलते, लेकिन हेलमेट डालना, सीट बेल्ट डालना, ये आपके लिए है। जो एक ट्रॉमा पेशेंट को होता है तो उसको रिड्यूस करने के लिए ये सेफ्टी प्रिकॉशंस है एंड ट्रैफिक रूल्स हैं। जो ट्रैफिक रूल्स को आप फॉलो कीजिए, जिससे जो है आप भी बचते हैं एंड सामने वाले को भी बचते हैं। तो देखिए एक मेडिकल फील्ड रिलेटेड मैं बोलूँ तो कि सिर्फ हमारा काम हॉस्पिटल के अंदर नहीं है, हमको जो है ना कम्युनिटी में आके कम्युनिटी को गाइड करना है, कम्युनिटी को एजुकेट करना है, कम्युनिटी को अवेयर करना है, हर डिसीजेस होने दो या फिर ये ट्रॉमा रिलेटेड चीज़ें हो। तो हर साल हम एक दिन हॉस्पिटल के बाहर एक रैली के शक्ल में इसलिए आते हैं कि आप लोग हमें देखें, हमारे प्लकार्ड्स को देखें। क्या है प्लकार्ड में, ये है कि सीट बेल्ट डालिए, हेलमेट डालिए, मोबाइल यूज़ करके गाड़ी मत चलाइए। तो ये सब चीज़ें जो आपके लिए हैं हम आपके लिए कर रहे हैं। तो मैं आपसे गुजारिश करता हूँ कि आप सीट बेल्ट डालिए, हेलमेट डालिए, ट्रैफिक रूल्स को फॉलो कीजिए, शराब पीकर गाड़ी मत चलाइए, मोबाइल ज़्यादा मत यूज़ कीजिए या फिर बिल्कुल मोबाइल को बंद रखें। सिर्फ बात करना ही नहीं, सिर्फ एक फ़ोन जब कॉल आता है तो इमीडिएटली देखते हैं। तो जो बोलते हैं एक चीज़ कि नज़र हटी तो दुर्घटना घटी, ये इसी के लिए है। तो मैं आप सभी को गुजारिश करता हूँ कि आप ट्रैफिक रूल्स को फॉलो करें एंड हर एक की ये जिम्मेदारी है, उसको फॉलो करें। थैंक यू। आज हेलमेट डिस्ट्रीब्यूशन तमाम ट्रैफिक पुलिस डिपार्टमेंट को किए हैं, क्योंकि वो हमारे ट्रैफिक हमारे को वो बचाते हैं, तो हमारी भी ये कुछ जिम्मेदारी समझ के हम एक सोशल एक्टिविटी के तरीके से जो है ना हम तमाम ट्रैफिक डिपार्टमेंट को जो है ना आज किए हैं।